हाय गिरीश, रंगपंढरीमध्ये तुझं मनापासून स्वागत करते मी. आणि गेले 30 वर्ष लेखक दिग्दर्शक म्हणून तू रंगभूमीवर सातत्याने कार्यरत आहेस. वेगळ्या वाटेची वेगळे प्रयोग करत तू प्रायोगिक कमर्शियल दोन्ही क्षेत्रात वावरतोयस. तुझं मी पाहिलेली आणि मला अत्यंत आवडलेली तू दिग्दर्शित केलेली नाटकं म्हणजे फायनल ड्राफ्ट, माकडाच्या हाती शॅम्पेन, काटकोन त्रिकोण तर मला वाटतं मी 2दा पाहिलं असेल. या सगळ्या प्रवासाविषयी आम्हाला ऐकायचंय. आणि हे जे नवीन रंगकर्मी आहेत जे ही वेबसिरीज पाहतायत त्यांना त्यातनं काही वेचता आलं तर आम्हाला हवंय. सो अगदी सुरुवात करताना ह्या सगळ्याचा तुला स्वतःला शोध कसा लागला की हे आपल्याला आवडतंय, हे आपल्याला करायचंय, त्या सगळ्याविषयी थोडं सांग ना. फ्रँकली नाटकाकडे जाणीवपूर्वक बघण्याची किंवा नाटक करण्याची माझी सुरुवात इतरांची होती त्यापेक्षा खूप उशिरा झाली. याचं कारण 12वीपर्यंत मी भुसावळला राहायचो आणि तिथे नाटकं व्हायची नाही, तिथे थिएटर किंवा स्टेज नव्हतं. जळगावला बालगंधर्व ओपन रंग मंदिर होतं जिथे कधी कधी नाटकं व्हायची, पण मेजॉरिटी ती संगीत नाटकं असायची. तर रेडिओवरची नाटकं ऐकणं, त्याच्याकरता लिहिणं इथपर्यंतचाच प्रवास होता. प्रॉपर प्रोसिनियमवरचं नाटक म्हणजे नाटक सुरू होण्याच्या आधी 3 घंटा होतात, मग पडदा उघडतो किंवा काय, हा सगळं मेकॅनिझम मी फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला आल्यानंतर पाहिला. त्याच्यात मी नाटक असं बघितलेलं नव्हतं. बरोबर. म्हणजे त्याच्या संहिता वाचल्या होत्या, ऑब्व्हियसली लायब्ररीत असायच्या त्या, ते मला आवड असल्यामुळे त्या मी आणून वाचायचो. त्यामुळे पडदा उघडतो तेव्हा हे प्रकाश येतो किंवा काय अशा ज्या सूचना लिहिलेल्या असायच्या त्या मी माझ्या व्हिज्युअलाइज करून बघायचो की म्हणजे कसं होत असेल, काय होत असेल. सो त्या मनाने रादर पुणे मुंबईत किंवा इथे राहणारे यांना लहानपणापासूनच बालनाट्य बघणं किंवा शाळा कॉलेजमध्ये असल्यापासून स्पर्धा बघणं किंवा काय, ती थोडी माझी सुरुवात उशिरा झाली. आणि ऑब्व्हियसली मला तो प्रकार बघितल्या प्रचंड आवडला. फर्स्ट इयरला असताना आपण पण हे करावं असं वाटलं, पण फर्स्ट इयरलाच संधी ज्याप्रमाणे लोकांना मिळत नाही त्याप्रमाणे मलाही मिळाली नाही. मग मी आपलं कुठेतरी बॅकस्टेजर काहीतरी असं करत करत, पण त्याचा मॅग्नेटिझम किंवा थिएटर ही जी लाईव्ह आर्ट आहे जी आत्ता आपल्यासमोर प्रत्यक्ष घडतं आहे, आणि म्हणजे आता नट चुकला तर नट चुकला म्हणजे काही करू शकत नव्हतं त्याच्याकरता, ह्याच्यामधलं जे थ्रिल आहे की जे इतर माध्यमांमध्ये नाही नाटकाकडे आहे. म्हणून मला वाटतं हा प्रकार इतके वर्ष अजूनही जिवंत आहे. त्याचं ऑब्सेशन आणि आकर्षण माझ्या मनात निर्माण झालं. आणि मग ॲक्च्युली हळूहळू स्वतः शिकत किंवा त्या वेळेला असलेले सिनियर किंवा मग हळूहळू पुण्यामध्ये नाटक करणाऱ्या लोकांशी ओळखी होत, त्यांच्याकडनं शिकायला मिळेल ते शिकत, त्यांचे विचार ऐकत, मग काहीतरी धडपडत करत बेसिकली इंटर कॉलेजिएट करत करत ह्या सगळ्याची सुरुवात झाली. लेखन म्हणा किंवा दिग्दर्शन म्हणा. मग त्यावेळेला असलेले पुरुषोत्तम, फिरोदिया, अजूनही काही स्पर्धा. पासआउट झाल्यानंतर खरं तर म्हणजे त्या वळणावरती मी होतो की तिथून पुढे इंजिनियर झालेलं असताना त्या क्षेत्रात जाऊन काहीतरी करायचं आणि मग कंपनीच्या वर्धापन दिनाच्या दिवशी नाटक बसवायचं का कंपनी वगैरे असं अजिबातच काही न करता हेच करायचं. तर तो धोकेदायक निर्णय होता, आजही आहे. कुठल्या ह्याच्यात इंजिनियर झालाय? मेकॅनिकल इंजिनियर. तर तो धोकेदायक निर्णय तेव्हाही होता, आजही आहे. पण ओव्हरऑलच याचं ऑब्सेशन आणि याचं आकर्षण एवढं जास्त स्ट्रॉंग होतं की मी हळूहळू हे सगळं करायचं. म्हणजे रादर मला ते जे शिक्षण घेतलेलं आहे त्याचा इनडायरेक्टली जरी फील्डमध्ये फायदा झाला असला तरी ॲडमिशन घेताना इंजिनियर आपण होणार ह्याच्याविषयी जे ग्लॅमर वाटत होतं ते हळूहळू माझं कमी झालं पुढील 4 वर्षात असं आपण म्हणूया. आणि रादर कंपनीचं खरं आयुष्य जवळून बघितल्यामुळे असेल किंवा सगळ्यामुळे असेल की ती त्याची मोनोटोनी, त्याचं सर्व्हायवलसाठी त्या क्षेत्रात असलेली प्रचंड ओढाताण आणि इन्सिक्युरिटी त्या सगळ्या क्षेत्रातली त्यावेळेला होती. आत्ता मला एक्झॅक्ट परिस्थिती माहीत नाही, त्यावेळेला खूप जास्त होती. तो जो काळ होता 87, 88, 89च्या सुमाराचा. तर मग इंटर कॉलेजिएट आणि कॉलेज संपल्यानंतर सुद्धा मग मी महाराष्ट्र कल्चरल सेंटर ही जी संस्था होती त्याच्या दामलेंशी आमची लोक होती, जे फक्त संगीताचे कार्यक्रम करणारी संस्था त्यावेळेला होती, संगीत किंवा नृत्य नाट्य या संदर्भामधली. तर एक नाटकाची विंग सुरू करता येईल का अशी आम्ही त्याबद्दल बोलणं केलं. आणि मग तिथनं कल्पना एक आविष्कार, एकच्या एकांकिका, मग त्याच्यानंतर राज्यनाट्याला नाटकं ज्याच्यामध्ये एक झुंज वाऱ्याशी, त्याच्या आधीच्या वर्षी बाबुळबन अशा नावाचे नाटकं केले. सो
तर तोपर्यंत कसं होतं की धडपड काहीतरी करत होतो, पण हे जमणार का, हे रेकग्नाइज होणार का, किंवा हे काय लेवलवरती होईल याच्याविषयी आत्मविश्वास नव्हता. पण मला वाटतं 91 साली बाभुळबन जे राज्यनाट्याला नाटक केलं, जे अंतिमला पहिलं आलं, त्यानंतर मला वाटतं स्वतःला मला कॉन्फिडन्स येण्याला मदत झाली की आता आपलं महाराष्ट्रातनं नाटक पहिलं आलं आहे, तर म्हणजे किंवा लोकही 4 लोक रेकग्नाइज करू लागले, किंवा मग मुंबईतनं काही जणांचे फोन येऊन आमच्याकरता नाटक लिहिशील का अशी विचारणं सुरू झाली, तर कदाचित हे आपल्याला खरंच लॉंग टर्म करता येईल की काय, असा विचार सिरियसली. बाभुळबन तू लिहिलं होतंस आणि लिहिलं होतं आणि डिरेक्ट केलं होतं. तर त्या नाटक म्हणजे आधीचे सगळे कसे एकांकिका किंवा हे सगळे शॉर्ट फॉर्मॅटची होती, तरी त्यामुळे पूर्ण 2 2.25 अंकी नाटक लिहून डिरेक्ट केल्यानंतर रादर मला वाटतं तेव्हा पुण्याला 32 वर्षानंतर, म्हणजे खानोलकरांच्या नाटकाला मिळाल्यानंतर बहुतेक 32 वर्षानंतर पुण्याचं नाटक अंतिमला पहिलं आलं होतं राज्यनाट्याला. चिंत्र्य खालो म्हणजे आरती प्रमोद नंतर तू असं जवळपास. बरं हो, म्हणजे तो इतिहास असा आहे की मला वाटतं घाशीराम किंवा ही जी नाटकं होती ती दुसरी आली होती, ती बहुतेक पहिली आली नव्हती, ज्याविषयी बऱ्याच लोकांच्या मनात अजूनही राग आहे. तर असो विषयांतर सोडलं तर ओव्हरऑल थोडं त्यामुळे मीडियाचं अटेन्शन मिळालं, तर या सगळ्यामुळे बेसिकली हुरूप आला आणि थोडं रेकग्नेशन मिळाल्यामुळे. त्यामुळे मला वाटतं मनात जे माझ्या थोडीशी साशंकता होती की हे मला आवडतंय पण हे खरंच करता येईल का, खरंच हे परसिव्ह करता येईल का, खरंच हे पूर्ण वेळ करता येईल का, ते बहुतेक थोडं पॉझिटिव्हच्या दिशेने जायला त्याच्यामुळे मदत झाली असं मला वाटतं. पहिलं कुठलं कमर्शियल नाटक? तर हेच पहिलं. ते 91ला आल्यानंतर अबोली या नावानी कमर्शियल आलं 92 साली. महेश मांजरेकरनी त्यातला मेन रोल पण केला होता आणि त्यांनी प्रोड्यूस पण केलं होतं अश्वमी थिएटरकडनं. मला वाटतं त्याच्या आधीच्या वर्षी ध्यानीमनी हे नाटक त्यांनी केलं होतं, त्यातलं दुसरं नाटक जे होतं ते होतं. तर तेच नाटक 1-1.5 वर्षानंतर, म्हणजे त्याच्यामधली ॲक्ट्रेस जी होती मेधा आठवली तीच ठेवली आम्ही, कारण तिला कमर्शियल करून बघायचं होतं. पण बाकीची जी 3 कास्ट होती ते नोकरी करणारे किंवा कमर्शियल नाटक करिअर म्हणून करायला उत्सुक नसलेले असे असल्यामुळे, म्हणजे त्याच्यातला हिरोचा रोल करणारा जो माझा ॲक्टर होता त्यांनी नंतर इव्हेंच्युअली करिअर केलं, पण तेव्हा त्याला ट्रॅव्हल एजन्सी बघायची होती मिलिंद फाटकला. ओके. तर त्यामुळे त्यांनी मी आता करू इच्छित नाही असं सांगितलं कमर्शियल नाटक, त्यामुळे तो रोल महेशने केला. आपल्या मूळ मुद्द्याकडे अबोली हे माझं पहिलं नाटक होतं जे 92 साली आलं कमर्शियल, आणि थोडा काळाच्या पुढचा विषय होता किंवा थोडं मार्केटिंग आला माहीत नाही, म्हणजे त्याचे 50-52 प्रयोग झाले. बेसिकली ते मूकबधीर मुलीवरचं नाटक होतं. चिल्ड्रन ऑफ अ लेसर गॉड या चित्रपटाच्या इन्स्पिरेशनवरती ते केलेलं होतं. सो ते साईन लँग्वेजमध्ये ती मुलगी बोलायची आणि मग तिचा टीचर, आणि त्या चित्रपटाच्या इन्स्पिरेशनवरती आपल्याकडे नंतर काही हिंदी सिनेमे झाले. उगाच आता नावं घेऊन कॉन्ट्रोवर्सी नको करायला, पण ते त्याचं ओरिजिनल जे व्हर्जन होतं ते त्याचं होतं. सो तो डिफरंट एक्सपेरिमेंट होता. म्हणजे 15 पानांचंच त्याचं स्क्रिप्ट होतं, कारण त्याला डायलॉग याचं लिखित स्वरूपात डायलॉग नव्हते, कारण ती मुलगी बोलायची नाही, ऑब्व्हियसली ती साईन लँग्वेजमध्ये इंटरप्रिट करायची. तर ते आम्ही कमर्शियलला केलं, आणि रादर त्यावेळेला 2 नाटकं चंद्रलेखा अश्वमी या संस्थांनी कोलॅबरेशनमध्ये केलेली होती. म्हणजे मोहन वाघ आणि महेश मांजरेकरांनी 2 नाटकं प्रोड्यूस केली होती दोघांनी मिळून. तर ऑल द बेस्ट आणि हे, म्हणजे एका दिवसाच्या अंतरावरती ही दोन्ही नाटकं त्यावेळेला आम्ही केली होती. म्हणजे दोघं जण दोन्ही नाटकांमध्ये को प्रोड्युसर होते त्यावेळेला. अबोली करताना आव्हानं काय वाटली? तुझं पहिलं कमर्शियल नाटक होतं. बेसिक त्याचा जो सगळ्यात जास्त चॅलेंजिंग भाग होता तो राज्यनाट्याला बसवताना ओव्हरकम केला होता किंवा त्याचे एफर्ट केले होते. त्यामुळे कमर्शियल बसवताना खूप वेगळं असं नव्हतं, नट वेगळं होते त्यामुळे. तर बेसिकली ती साईन लँग्वेज, म्हणजे सुरुवातीला मला असं वाटलं की तसं प्रेक्षकांना काही ती फार येत नसणार, त्यामुळे आपण एक बेसिक अल्फाबेट शिकलो आणि एक 4-5 दिवस जाऊन थोडंसं बघितलं तर ते करता येईल. शेवटी ते मेक बिलीफ आहे असं मला वाटलं होतं. तर त्यामुळे पुण्यामधले VR रुईया मूकबधीर विद्यालयामध्ये एक ओळख काढून आम्ही गेलो. मी, मेधा आणि मिलिंद, ज्यांना ती मेजॉरिटी वापरायची होती. बाकीचे त्याच्यातले 2 नट होते त्यांना ती खूप वापरायची नव्हती, पण ह्या दोघांना ती कंटिन्यू, म्हणजे त्या मुलीला तर फक्त तीच वापरायची होती मेधाला, आणि ह्या दोघांना तिच्याशी बोलताना ती वापरायची होती, इतर पात्रांशी ते नॉर्मल बोलायचे. सो मी जाऊन बसलो, ती शिकवणाऱ्या शिक्षकांना भेटलो, त्यांच्याकडनं तसं ABCD शिकलं. मग घरी जाऊन आता आपल्याला A to Z सगळं येत आहे, मग छोटे छोटे शब्द करून बघू वगैरे, असं आमचा एक
थोडा थोडा वेळ घालवून तालमीमधला तालीम सुरू करण्याच्या आधी तालीम संपल्यानंतर असं मी करून बघायचो. आणि तेव्हा मला किंवा आम्हाला सगळ्यांना वाटलं होतं की एवढं पुरेल. तर ॲक्च्युली नाटक उभं करून ते करायला सुरुवात केल्यानंतर असं लक्षात आलं की म्हणजे काही ऑब्झर्वर किंवा मित्र, माझी जी पद्धत असते की बेसिक बसत आलं की मी कोणाला तरी बोलवून, म्हणजे लेखन करताना सुद्धाची माझी पद्धत होती की असे त्यांची मतं विचारतो. नॉट दॅट ती सगळी मतं मी नेहमी ऐकतो किंवा त्याप्रमाणे बदल करतो, पण आपण काय हेतूने करतोय आणि ते तसंच समोरच्याला वाटतंय का नाही, किंवा आपण ज्या विचाराने ते करतोय तोच विचार पुसतोय का काही वेगळं वाटतंय, हे कन्फर्म करण्यासाठी मला ते कधी कधी आवश्यक वाटतं. तर तसं समोर बसणाऱ्या दोघा तिघा जणांनी की ते तुम्ही जे करताय ते फार काही ऑथेंटिक वाटत नाही असं सांगितलं, तर तो मला एक पहिला धक्का होता. म्हणजे मला वाटलं होतं की तसं फार प्रेक्षकांच्या लक्षात येणार नाही, तसं नसून ते त्यांच्या लक्षात येत आहे. आणि पण मग त्यांना ते का असं कळतंय, मग मी त्यांना विचारलं तुम्हाला येत आहे का, तुम्हाला ती लँग्वेज माहिती आहे का, कुठला शब्द चुकला असेल तुम्हाला, तर नाही आम्हाला त्या लँग्वेजमधलं काहीच कळत नाही. म्हणजे ABCD पण आम्हाला कळत नाही, आम्हाला तिथले काहीच माहित नाही, पण ते जे करतायत ते मजा येत, असं काही असं खरं वाटत नाही. तर मग आम्ही त्याच्यावरती विचार केल्यावर माझ्या लक्षात आलं की बेसिकली अर्धवट याच्यामुळे केल्यामुळे एकतर असं व्हायचं की खूप रिपिटेशन्स व्हायच्या, म्हणजे तेच पॅटर्न रिपीट केले जायचे जे अननोइंगली समोरच्या लक्षात येत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते करत असताना कन्व्हिक्शननी ते नट करत नसल्यामुळे ते सायकोलॉजिकली किंवा इनडायरेक्टली प्रेक्षकांपर्यंत पोहोचत होतं. सो आमच्या लक्षात आलं की त्याला आता शॉर्टकट काही घेऊन उपयोगाचं नसून आपल्याला हे ॲक्च्युअल सगळं 2.25 तासाचं स्क्रिप्ट त्याच्यामध्ये बोलता यायला लागेल, कारण आणि त्याच्याशिवाय ते इफेक्टिव्हली होणार नाही. सो आम्ही जो वेळ धरला होता तालमीचा, बेसिकली ते राज्यनाट्य असल्यामुळे त्याला फिक्स डेट होती, म्हणजे त्या तारखेला पहिला प्रयोग होता. असं नाही की आता 1 महिन्याच्या ऐवजी 2 महिने तालीम करू आणि मग उशिरा ओपन करू किंवा काय. आणि बाकीचंही नाटक बसवायचं होतं, म्हणजे अख्खं सगळं, की म्हणजे फक्त ती साईन लँग्वेज शिकत बसलो असं पण करता येण्यासारखं नव्हतं. सो त्याच्यातनं निम्मा वेळ काढून म्हणजे मग खूप अक्षरशः सकाळी तिकडे जायचं, मग तालमी संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत करायच्या, असं करून आणि बरंच अंतर गेल्यानंतर म्हणजे शेवटी 1-2दा अशा आमच्या सिरियसली मीटिंग झाल्या की अजून 20 दिवस आहेत, तर तेव्हा आणि चालायचं, एंट्री चेंज करता यायच्या वेळेला, किंवा म्हणजे आत्ताच्या सारखं भयंकर कडक नियम किंवा काहीतरी नसायचे. तर करूया का आपण हे खरंच नाटक, हे आपल्याला झेपणार आहे का, आणि आपण कुठलं तरी डायरेक्ट रेडीमेड नाटक घेऊन अजूनही 20 दिवसात बसवू शकतो पाठांतर करून, तर तसं करायचं का, इथपर्यंतही कधी कधी आम्ही निराश झालो होतो की सापडत नाही आहे ते. पण फायनली विचार केला की आता सगळेजणच त्यांची सगळी कामं सोडून किंवा चालू असलेले उद्योग सोडून वेळ काढून ते करायला आलेले होते. सो त्याच्यामध्ये आता जे होईल ते होईल, पण आपण काहीतरी खूप वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय, तर तो आपण चालू ठेवूया. असं करत शेवटच्या असे काही दिवसांच्या आधी आम्हाला ती फ्लुएन्सी येते, किंवा करताना जसं कळायला लागलं की हो खोटं करत नाही, म्हणजे आपण ॲक्च्युली बोलतोय का, आपण हे करतोय. आणि मग आम्ही ॲक्च्युली त्यांच्या त्या मॅडम होत्या त्या शाळेतल्या, त्यांनी मला बरीच मदत केली होती. त्यांना पण एकदम तालमीला बोलवलं आणि त्यांना बघ मग त्या हो हे बरोबर वाटतंय, हे सगळं करेक्ट वाटतंय. म्हणजे थोडक्यात मी त्यांना म्हटलं की त्या मुलीने त्या मुलीशी जे बोलतो आहे तिच्या जागी जर खरी तशी मुकबधीर मुलगी असली तर तिला कळेल का तो काय बोलतोय ते, आणि ती त्याची बोलते म्हणजे हो तिला कळेल, म्हणजे किंवा रादर तसं मी एक्सपेरिमेंट म्हणजे ते करून बघितलं. एखादा डायलॉग आठवतो त्यावेळेचा? काय डायलॉग नाही आठवत, म्हणजे साईन मधलं बेसिक त्याचं असतं की ते इंग्रजी सारखं प्रत्येक शब्द लिहित नाहीत ते, त्याला म्हणजे आपण लेखनाच्या भाषेत बोललो तर शॉर्ट हँड आणि स्पोकन लँग्वेजचं कॉम्बिनेशन असतं. म्हणजे आय एम गोईंग देअर असं म्हणायचं असेल तर आय एम गोईंग देअर अशा प्रत्येक 4 शब्दांचं स्पेलिंग करून अशा पद्धतीने ते बोललं जात नाही, की जे आम्हाला कळायला थोडा वेळ लागला. त्याच्यातलं काही आय एम गोईंग आणि मग जातो याला नुसतं म्हणजे ॲक्च्युली त्याला खुणा, बॉडी लँग्वेज, डोळे, किंवा म्हणजे असं डोळ्याने असं काहीतरी करून कळलं का किंवा काय, तर डू यू गेट इट असं प्रत्यक्षामध्ये असं करून मग ते पुढचं एक्सप्रेशन, त्या सगळ्याचं ते कॉम्बिनेशन असतं. सो ते असं जे बोलायचं ते वाक्य इंग्रजीमध्ये लिहून ते साईन लँग्वेजमध्ये बोललं गेलेलं असं नसतं, आणि ते त्यांच्या पद्धतीने प्रॉपर केलं की ती व्यक्ती बोलते असं वाटतं. आणि ते न करता नुसतं असं करत बसलं तर ते तसं वाटत नाही. हा त्याच्यातला जो भाग होता की जो आम्ही मिस केला होता. सो फायनली मी तो केला आणि तो ॲप्रिशिएट झाला, म्हणजे रादर ते लोकांच्या लक्षात झालं की ते जे ऑथेंटिक आहे. सो
त्या नाटकातलं जे मेजर चॅलेंज होतं असं जे मला वाटतं, बाकी प्रायोगिक नाटक करणाऱ्या, राज्यनाट्य करणाऱ्यांना जी नॉर्मल चॅलेंजेस येतात, पैसे कमी असणं, पैसे संपणं, तालमीची जागा, या सगळ्या प्रॉब्लेमविषयी मी सांगत नाही, कारण ते मला वाटतं खूप जणांनी सांगितलं असेल आणि तो ते आजही येतो आणि तो त्या सगळ्या प्रोसेसचा अपरिहार्य भाग आहे. त्याच्यामुळे त्याच्याविषयी फार बोलण्यामध्ये काही अर्थ नाही असं मला वाटतं. आता आपल्या तांत्रिक काही प्रश्नांकडे येऊया तुझ्या आतापर्यंतच्या सगळ्या अनुभवाच्या आधारावर, की दिग्दर्शक म्हणून मुख्यत्वे मला हा प्रश्न विचारायचा आहे तुला, की संहितेची निवड करताना तुझे काय निकष असतात? ओके, आता 2 गटामध्ये उत्तर, म्हणजे मी बेसिकली जास्त काम लेखक दिग्दर्शक म्हणून केलेलं आहे, फार कमी वेळा इतरांच्या संहिता डिरेक्ट केल्या आहेत फ्रँकली खरं तर त्यामुळे ती वेगळी प्रोसेस असते. म्हणजे ती प्रोसेस अशी असते की मी दिग्दर्शन करणार आहे हे मला लिहिताना जेव्हा माहिती असतं, त्याच्या वेळेला मी ते दिग्दर्शनाचा विचारही थोडा करतच लिहित असतो, किंवा मी पूर्ण लिहित नसतो. म्हणजे दुसऱ्या डिरेक्टरला बसवण्यासाठी जेवढं कळायला लागेल त्या अनुषंगाने, की मला कळलं यातनं काय म्हणायचं आणि काय बाहेर काढायचं आहे, तर त्यामुळे मी लिहिताना जेवढं बेसिक मिनिमम अपेक्षित आहे तेवढं लिहून पुढे जातो आणि मी ते बसवताना करून घेणार आहे असं मला माहिती असतं. सो त्या संहिता तशा अर्थाने पूर्ण संहिता नसतात, त्या मी डिरेक्ट करणारे असं गृहीत धरून, म्हणजे रादर हा प्रॉब्लेम मला आता मी बोलतो, कारण नंतर जेव्हा माझं करून झाल्यानंतर काही वर्षांनी लोकांनी माझी एकांकिका किंवा नाटकं करायला मागितल्या किंवा केल्या, तर त्याच्यातला प्रयोग खूप वेगळ्या पद्धतीने का होतोय किंवा जे म्हणायचे ते नीट पोचत का नाही याचा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ते लिखित स्वरूपामध्ये एक लेखक जेव्हा फक्त संहिता लिहितो आणि कोणीतरी वेगळा बसवेल त्याला कळायला पाहिजे माझ्या मनात काय आहे, म्हणून तो शक्यतो त्याचा कल सगळं नीट लिहिण्याकडे असतो. जो मी बसवणार हे मला माहिती असताना लिहिण्याकडे नसायचा, आणि म्हणून मग वेगळ्या माणसाने ती बसवायला घेतल्यानंतर त्याला ती डिकोड व्हायची नाही, असा प्रॉब्लेम असायचा असं मला वाटलं. तर हा भाग आपण सोडून देऊया. आता तुझ्या प्रश्नाकडे झालं तर दिग्दर्शक म्हणून मी जे काम केलं, तर ॲक्च्युली मी विवेक बेळे, चंद्रशेखर फणसळकर ज्याच्या 2 एकांकिका केल्या, नंतर मी एक झुंज वाऱ्याशी जे पुलंनी रूपांतरित केलं होतं पण जे बेसिक रशियन नाटक होतं, नंतर अशोक शहाणेंचं कोंडी नावाचं एक खूप जुनं नाटक, एक 60-70 वर्षांपूर्वीचं, जे मला वाटतं परदेशी नाटकाचं त्यांनी केलेलं ट्रान्सलेशन आहे ते होतं. तर हे जे काय 7-8 नाटकं होती की जी मी लिहिलेली नव्हती, याच्यामध्ये हे अशोक शहाणे आणि पु ल म्हणजे एक झुंज वाऱ्याशी सोडता सगळे लेखक मला अप्रोचेबल होते, ही पहिली गोष्ट. सो त्याच्यामुळे ते निकषांमध्ये आहे, निकषांमध्ये नाही, पण जर गिव्हन अ चॉईस रायटर अप्रोचेबल असेल तर ते म्हणजे त्याला प्रिफरन्स मला म्हणजे मी नेहमीच देत आलो. किंवा मला पण एखादं नाटक खूप आवडलं आणि ते करावंसंच वाटतंय तर केवळ रायटर अप्रोचेबल नाही म्हणून करायचं नाही असा ऑब्व्हियसली निर्णय घेतला जात नाही. कारण मी म्हणालो त्या पद्धतीने 2 गोष्टींसाठी लेखक अप्रोचेबल असण्याचा मला फायदा असतो. एकतर म्हणजे कधी कधी त्याला काय म्हणायचंय ते मला कळले तेच आहे ना हे कन्फर्म करून घेण्याकरता, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला काय म्हणायचं ते जर मला काही वेगळ्या पद्धतीने सांगायचं असेल तर आयदर त्याच्याकडनं ते बदल करण्याची परवानगी मिळवण्याकरता किंवा ते बदल त्याच्याकडनंच करून घेण्याकरता, या 2 गोष्टी करता. तर त्यामुळे मुळात संहिता निवडताना पहिला क्रायटेरिया जर आपण म्हणालो तर आधी केलं आहे त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे का, म्हणजे आयदर कंटेंट वाईज, मुद्दा वाईज, प्रेझेंटेशनच्या फॉर्मॅट वाईज, किंवा ह्याच्यात काहीतरी मला नवीन करून बघता येईल, ह्याच्यात मला अशा प्रकारचं म्युझिक वापरता येईल, इथपासनं ते मी हा फॉर्म केला नाही, इथपासनं तर हा विचार मांडणारं मी केला नाही, इथपर्यंत काहीतरी वेगळं. पण वेगळं असायलाच पाहिजे असं दरवेळी निकष नसतो बऱ्याच वेळेला. पण मे बी असं खूप वेळेला होत नाही. म्हणजे आता कमर्शियल करायला लागल्यानंतर आत्ताच्या वर्षात आलं की निर्मात्यांनी बऱ्याच संहिता पाठवल्या आणि याची एखादी कर तर ह्याच्यातनं निवडायचे किंवा काय. बऱ्याच वेळेला असं व्हायचं की तो शोधही लिमिटेड असायचा, की असं खूप बसवण्यासाठी नाटक शोधतोय अशी फेज नसायची. कोणीतरी लिहिलेलं असायचं, तू वाचशील का, बसवशील का, बघूया, वाचूया. तर असं महिन्यातनं एखादं स्क्रिप्ट, 2 महिन्यातनं एखादं स्क्रिप्ट अशा पद्धतीने वाचलं जायचं. आणि वेगवेगळ्या म्हणजे मी म्हणाल त्याप्रमाणे सुरुवातीला चंद्रशेखर फणसळकरची स्टाईल किंवा त्याच्यातला जो स्क्यूनेस होता जो मला आवडला. बेसिकली लेखक म्हणून मी जे लिहितो त्याच्यासारखं लिहिलेलं स्क्रिप्ट किंवा त्याच्यासारखं लिहिणारा लेखक मी फारसा प्रिफर केला नाही, कारण मग ते म्हणजे त्या पद्धतीचं ऑलरेडी मी लिहितोच, मग तेच परत आणखीन वेगळ्या लेखकाचं करण्यात काय पॉईंट आहे. तर युजली माझा शोध असा असायचा की ह्युमरचा सेन्स वेगळा असलेला, मांडणी वेगळा असलेला, की ज्याच्यामध्ये मला लेखनाचं डिकोडिंग करून किंवा ते शोधून त्याच्यावर काम करण्यामध्ये इंटरेस्ट वाटावं म्हणून. सो
बेसिकली ही व्हरायटी किंवा या सगळ्या गोष्टी हा पहिला निकष असायचा. मग अप्रोचेबल असेल तर मला ते जास्त सोयीचं किंवा चांगलं वाटायचं. आणि मला वाटतं मग कधी कधी असं असायचं की डेडलाईन करता, म्हणजे सुरुवातीला जेव्हा राज्यनाट्य किंवा स्पर्धांकरता, म्हणजे महाराष्ट्र कल्चरल सेंटर झाल्यानंतर सुद्धा सोहम किंवा काही रेप्युटेड ज्या स्पर्धा असायच्या, कधी कधी त्या डेडलाईन करता मग खूप निवड अशी त्यावेळेला हे नसायचं. म्हणजे त्याच्याकरता मग आता तू लिही याच्याकरता काहीतरी, मग एक कशावरती लिहितोस, त्यामुळे ते उलटा असायचं. एक 3 नाटकं लिहून आले आणि त्याच्यामधनं निवडतं असं करण्याकरता इथे काहीतरी करायचं आहे. मग कोण लिहितं, मग हा लेखक म्हणला मग कशावर लिहितोस, मग ह्याच्यावर लिही, मग आपण अशा फॉर्मॅटमध्ये करू. सो त्याच्या रेसिपीपासनं ते जनरेट व्हायचं आणि मग ते करणारे असं गृहीत धरलं जायचं. सो निवड ही प्रक्रिया खूप नंतरच्या काळात आली तसं पाहायला गेलं तर. एखादी संहिता तुला आकर्षित त्या संहितेने केलं की ही बसवावीशी वाटते, दिग्दर्शित करावीशी वाटते, पण त्याच्यामध्ये काही बदल करावेसे वाटतायत, तर ते करण्यामागे काय कारणं असतात आणि अशा वेळेला लेखकाबरोबर तुझं काय कसं ट्युनिंग असतं, कसं तू त्यांना मन वळवतोस हे करायला? कारणं वेगवेगळी असतात स्क्रिप्ट टू स्क्रिप्ट. आणि बेसिकली कसं असतं, फार कमी वेळा असं होतं की एक स्क्रिप्ट घेतो आणि मला कळतं की ह्याच्यातलं हे मला बदलायला लागणार आहे आणि मी जसं करणार आहे. म्हणजे असं कधी कधी एक 5% वेळा होतं, पण 95% वेळा प्रोसेसमध्ये असं वाटतं की इथे आता काहीतरी वेगळं करायला पाहिजे. कारण ऑब्व्हियसली स्क्रिप्ट वाचल्या ते आवडलेलं असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये चांगला भाग किंवा ब्राईट पोर्शन हा जास्त असतो की ज्याच्यामुळे मुळातच ते करावं असं वाटलेलं असतं. म्हणजे असं कधीच होत नाही की मी स्क्रिप्ट वाचलं आणि 95% बदलायला लागेल हे पण मी करतो. तर मुळामध्ये आणि त्यामुळे हे बदलायला गेले असं कधी कधी पहिल्या वाचनामध्ये कळतं क्लॅरिटीने की हे सगळं करतील, पण हा सीन मला पहिल्या वाचनापासूनच प्रॉब्लेमॅटिक वाटतंय. पण असं कमी वेळा होतं, असं 1-2दाच होतं. सो युजली स्क्रिप्टमधले जे काही आकर्षणाचे बिंदू असतात, म्हणजे एखादं कॅरेक्टर खूप आवडलेलं, कसं आहे टोटॅलिटीमध्ये स्क्रिप्ट आवडलं तरी त्याचे काही हायलाईट असतात. मला हे मी माझ्यावर तर सांगतोय, बाकी दिग्दर्शकांचं काय मला माहीत नाही, पण विशेष प्राकर्षाने आकर्षित करणाऱ्या काही गोष्टी स्क्रिप्टमध्ये, म्हणजे एखादं कॅरेक्टर खूप आवडलेलं असतं आणि हे कॅरेक्टर बसवायला मजा येईल, किंवा एक प्लॉट खूप चांगला असतं, किंवा संपूर्ण स्क्रिप्टमधला तो एक 5 मिनिटाची सॉलोलुक आहे ती मला खूप आवडली आहे, म्हणजे की ती मला वर्थ वाटते. जसं एक झुंज वाऱ्याशी मी वाचलं, त्याच्यावेळेला एक 2-2.5 पानाची तो जो कॉमन आलेला असतो त्याची जी सॉलोलुक ती जी वाचल्यानंतर मी खूप प्रभावित झालो. तर मला वाटलं की म्हणजे हा या नाटकातला खूप मेजर प्राईम इलिमेंट आहे. किंवा जसं काटकोन त्रिकोण विवेकने वाचलं तेव्हा शेवटी ते आबा त्याला जे सांगतात तिकडे की एक म्हणजे साधा स्पर्शसुद्धा कधी कधी पुरेसा असतो आणि तोही आम्हाला मिळत नाही, तर तो मोनोलॉग आणि तो पीस वाचल्यानंतर मला वाटलं की ह्या गोष्टीसाठी हे नाटक बसवणं वर्थ आहे का, म्हणजे ह्या 3 मिनिटांकरता किंवा 4 मिनिटांकरता. म्हणजे बाकीचं नाटक कंटाळवाणं किंवा बोर याच्यातला भाग नाही, पण हे प्रभावीपणे मांडण्याकरता आधी जी सगळी रचना केलेली आहे किंवा आधी जो सगळा डोलार उभा राहिलेला आहे तो त्याचा क्लायमॅक्स आहे. बऱ्याच वेळेला जर आधी सुचलेले जे मुद्दे असतात तसे बदल डोक्यात असतील तर ते मी इमिजिएटच बोलतो आणि ते त्याच्याविषयी आमची प्रोसेस होते. पण बसवायला घेतल्यानंतर, काही काळ तालीम केल्यानंतर किंवा ते कॅरेक्टर करायला घेतल्यानंतर असं वाटतं की एकतर डिझायर्ड परिणाम मिळत नाही आहे, किंवा तो सीन पुरेसा इफेक्टिव्ह होत नाही आहे, किंवा जो मुद्दा मांडायचा तो पॉवरफुली मांडला जात नाही आहे. तर याच्याकरता बेसिक पहिला माझा अप्रोच असतो की मे बी कदाचित लेखकाला काहीतरी वेगळं म्हणायचं आहे, आपण वेगळंच असतोय. कारण जरी लेखकाशी चर्चा झाली तरी प्रत्येक ओळीतनं आणि प्रत्येक घटनेतनं लेखकाला काय म्हणायचं आहे एवढं काही कम्युनिकेशन झालेलं नसतं. आपण ग्रॉस किंवा टोटॅलिटीमध्ये ते त्याच्याशी बोलताना त्याच्याकडनं आपल्याला मिळालेलं असतं. तर मी कम्युनिकेशन करून त्याच्याशी हे बोलण्याचा किंवा हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो मुळामध्ये की हे तू का लिहिलेस किंवा हे कशा करता लिहिलं, याच्यातनं तुला काय अभिप्रेत आहे किंवा काय इफेक्ट येणं अभिप्रेत आहे किंवा त्याची मुळामध्ये रचना काय आहे. कारण बेसिकली काय असतं हे सगळं शेवटी की त्याचं जे मला आवडलेलं आहे आणि त्याला खरं तर म्हणायचं आहे ते बेसिकलीच वेगळं आहे असं जर कॉम्बिनेशन असेल तर त्याच्यामधनं कधी कधी प्रॉब्लेम येऊ शकतो, किंवा कधी कधी तो आधी सोडवला नाही तर प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे जसं मी म्हटलं त्या पद्धतीने की क्रिएटरनी किंवा जसं चित्रकाराने किंवा कोणीतरी त्याच्या काहीतरी विचारांनी करून ठेवलं आणि वेगवेगळ्या अँगलने किंवा दृष्टिकोनाने लोकांनी त्याच्याकडे पाहिलं आणि वेगवेगळी इंटरप्रिटेशन केली, तर वेगळ्या माणसांची इंटरप्रिटेशन किंवा त्या कलाकृतीकडे बघण्याचा दृष्टिकोन दरवेळेला चुकीचाच असतो अशातला भाग नाही. तर त्याच्या वेळेला ते दरवेळी क्रिएटरच्या हातात नसतं किंवा ओरिजिनल व्हिज्युअलायझरच्या हातात नसतं. पण ओरिजिनल व्हिज्युअलायझरनी एका सूत्राने ते जनरेट केलेलं असतं, त्यामुळे कुठल्याही पद्धतीने त्याच्याकडे बघताना ते जर लिंक तुटली तर मग ते काहीतरी अस्ताव्यस्त किंवा विस्कळीत स्वरूप येतं.
सो पहिली स्टेज अशी असते की इंटरप्रिटेशन लेवलवरती किंवा महत्त्व कशाला द्यायचं याचं त्याचं जे म्हणणं आहे त्याच्यात आणि माझ्यात फरक पडतोय का, तसा जर पडत असेल तर मी माझ्या अपेक्षा किंवा त्या सीनविषयीची मतं रिओरिएंट करून त्यांनी जसं व्हिज्युअलाइज केलं तसं करण्याचा प्रयत्न करतो. हा एक भाग. जर असं चर्चेनंतर लक्षात आलं की त्याला जे म्हणायचं तेच खरं तर मला म्हणायचं आहे पण ते येत नाही आहे सीनमधनं पुरेसं. कारण जसं दिग्दर्शक हा कुठलाही परफेक्ट नसतो त्याप्रमाणे लेखकही परफेक्ट नसतो. त्यामुळे लेखकाने लिहिलेलं अंतिम आहे किंवा त्यांनी लिहिलेलं कॅरेक्टर म्हणजे असं आहे, त्यांनी हे असं म्हणून ठेवलं म्हणजे पात्र असं करू शकतं, त्यांनी असं म्हणून ठेवलं म्हणजे ते पात्र असं करू शकत नाही, असं नसतं. ते बेसिकली त्याचाही अटेम्प्ट असतो त्याला जे काहीतरी सुचले त्याच्यात जवळ जाण्याचा, जो 100% नसतो. त्यामुळे तो 100%पाशी पोचताना जी जागा किंवा जो शॉर्टफॉल आहे त्याच्यामधला, त्याच्यामधून जर काहीतरी होत असेल तर मग दिग्दर्शक आणि लेखकांनी दोघांनी मिळून प्रेझेंटेशनमधनं त्याच्या जास्त जवळ कसं जाता येईल असं शोधण्याचा प्रयत्न करण्याची गरज असते. अदरवाईज लेखकाला जे म्हणायचं असतं ते प्रभावीपणे येऊ शकणार नाही त्याच्यामधनं. सो मग तो म्हणता की नाही मला हे XYZ म्हणायचं या सीनमधनं किंवा माझा ह्या सीनमधला माझा मुद्दा हा आहे. तर मग पण मग तुझा मुद्दा आहे तर मग हे पात्र त्याच्या कॉन्ट्रास्टमध्ये का बोलतंय, मग त्याच्यावरून असं वाटतंय की तुला हे नसून A नसून B म्हणायचं आहे. मग तो म्हणतो नाही मला एच म्हणायचं आहे पण ते पात्र तसं बोलतं कारण मी ते तसं जनरेट केलेलं आहे. पण म्हणतो हो पण ते पात्र B बरोबर आहे असं म्हणतो आणि याच्या आधी ते पात्र बिलिव्हेबल आहे असं आपण प्रोजेक्ट केलं आहे तर लोकांना असं वाटेल की त्याचं म्हणणं B बरोबर आहे, हे लोक घेऊन जातील बरोबर. तर तो म्हणतो की हो पण ते पात्र किंवा त्याची जी थिंकिंग प्रोसेस आहे त्याच्यामधनं तो A बरोबर आहे असं कधीच म्हणणार नाही. मग ह्या म्हणजे साधारण तुझ्या लक्षात असेल की चर्चेचा. सो आता देर इज नो पार ॲज सच. तर इगोइस्टिक रायटर असतो जर एखादा, माझ्या सुदैवाने मला माझ्या आयुष्यात भेटले नाही तसे, पण जे मी ऐकून आहे किंवा लोकांच्या अनुभव त्याच्यामध्ये, तर ते मग असे म्हणायला जातात की जणू काही ते A किंवा B ही खरी जिवंत व्यक्ती आहे. जरी वर्किंगची प्रोसेस आपली तशी असली आणि जरी नटाने एक जिवंत व्यक्ती आपल्याला उभी करायची असं धरलं तरी शेवटी बेसिकली तो क्राफ्ट हे विसरून चालत नाही. म्हणजे फायनली एक इफेक्ट अचीव्ह करायचा आहे आणि त्याच्यासाठी लिहिलेला तो एक कोड आहे फक्त. सो दॅट इफ दॅट कोड इज नॉट गिव्हिंग यू द डिझायर्ड रिझल्ट तर तुम्हाला कोड चेंज करण्याची गरज आहे. इतकं ते सोपं असतं. पण बिकॉज ह्या क्षेत्रामध्ये लोक खूप जास्त इमोशनल असतात आणि त्यांनी केलेल्या गोष्टींशी ते खूप अटॅच्ड असतात किंवा त्याच्याशी खूप भावना निगडीत असतात, तर इतक्या थंड आणि ड्रायपणे त्या सगळ्या गोष्टींचा कागदावर मांडलेल्या काही चित्र आहेत किंवा हे फक्त तुकडे आहेत असं विचार करू शकत नाही. त्यांच्यासाठी ते जे ऑलमोस्ट खरं असतं. मी त्या झोनमध्ये फारसं कधी गेलो नाही. म्हणजे मला असं वाटतं लोकांना ते ऑलमोस्ट खरं वाटायला पाहिजे, करणाऱ्यांना हे माहीत असायला पाहिजे की ते खोटं आहे. हे पात्र असं करेल का ह्या झोनमध्ये मी फारसा जात नाही कारण हा ट्रिकी झोन आहे असं मला वाटतं. म्हणजे तो आपण वळवू तसा असतो, त्याला तसं फार सिग्निफिकन्स असतो असं माझ्या लक्षात आलं. म्हणजे मी म्हटलं त्या पद्धतीने की एखादी भूमिका किंवा एखादी पात्र हे जणू काही खरं पात्र आहे असं इमॅजिन करून त्याच्यामध्ये आपण जेवढं खोल शिरण्याचा प्रयत्न करतो तेवढं आपण डिझायर्ड इफेक्ट आणि क्राफ्ट दूर करतो. आणि कधी कधी म्हणजे मला ते पात्र सापडलं शेवटी वगैरे असं नट म्हणतो पण डिझायर्ड इफेक्टच आला नाही तर त्याचा उपयोग काय. म्हणजे हा सगळा प्रपंच ते पात्र सापडण्यासाठी नाही आहे, तर त्या पात्राच्या माध्यमातून लेखकाला काय सांगायचं आहे त्याच्यासाठी आहे. पण हे शिफ्ट होतं. पण त्यामुळे जे सुरुवातीच्या की मुळामध्ये तुझं पात्र तू लक्षात घे की तुझं असं झालं आहे, तुझं तसं झालं आहे, काय फील असेल तुझा त्यावेळेला, तू कसा विचार करशील. म्हणजे ह्या सगळ्यांनी सुरुवात झालेली असते, हे एकदा सांगून बघावं. पण दरवेळेला कसं असतं की याची उत्तरं दोन्ही बाजूने असतात. म्हणजे तिकडे की तू अत्यंत दुःखात आहे तर तू घरी आल्यानंतर काय करशील, म्हणजे तू समजा खरा असशील तर काय करशील, ह्या प्रश्नांच्या वाटेला मी शक्यतो जात नाही कारण यांची उत्तर अत्यंत धोकादायक आणि फॉल्स असतात. कंट्रोल की काय मी अत्यंत दुःखात असेल, मी नापास झालो असेल तर घरी येईल आणि मी खूप आईस्क्रीम खाईन, तर असं त्याचं आपल्याला टेक्निकली उपयोग नाही त्याचा. नाही मी तसं दाखवलं तर ते चालणार नाही. मग म्हणते की नाही मग मी उशीमध्ये डोकं खुपसून रडत बसेन काय, नाही मग मी घरामध्ये आणि उगाच कोणावर तरी राग काढेन. तर एक्स ह्या प्रसंगामधली पात्र काय करतं ह्याच्यासारखा खोटा आणि फसवा प्रश्न नाही. पण बरेच जण जेव्हा त्याचा आधार घेतात तेव्हा प्रॉब्लेम निर्माण होतो. कारण कोणीच माणूस कुठल्याच सायकोलॉजिकल कंडिशनमध्ये आणि कुठल्याच ड्रामॅटिक सिच्युएशनमध्ये एकसारखा रिस्पॉन्ड होत नाही. हा फरक जेव्हा पडतो त्यावेळेला मग तो त्याच्यामधनं असं होतं तिथे की अकॅडमिकल इंटरेस्टसाठी किंवा काय बरोबर आणि काय चूक आहे याच्यासाठी नाटक सुरू नसून फायनली त्याच्यातनं तुला जे म्हणायचं होतं ते प्रभावीपणे पोचतंय का नाही त्याच्यासाठी सुरू आहे.
या मूळ उद्देशावरनं लक्ष हटून ते डायव्हर्ट होतं. तर ती पुनर्लेखनाची प्रक्रिया बसवताना स्क्रिप्ट रिडिंगमध्ये, म्हणजे बऱ्याच वेळेला कधी कधी स्क्रिप्ट रिडिंग करायला सुरुवात केलं की मला प्रश्न पडलेला नसतो, पण काम करणाऱ्या नटाला प्रश्न पडतो की पण मग मी असं का म्हणतोय किंवा मी असं का उत्तर देते आहे त्याला. नट हे मुळामध्ये अत्यंत स्वार्थी असल्यामुळे ते माझा रोल, माझं हे कसं असा विचार करतात, जे त्याच्यात फार काही चुकीचं नाही आहे, पण म्हणजे एकंदरीतच वैश्विक सगळ्या नाटकाचा होल असा विचार हा त्यांच्या काही प्रायोरिटी नंबर 1वर कधीच नसतो. तर त्यामुळे त्यांना त्या सगळ्या लहान लहान गोष्टी असतात, त्या जर रिलेट झाल्या नाही तर प्रॉब्लेम येऊ शकतो. पण तो प्रश्न कधी कधी मला पडला नसतो, पण समोरच्याने विचारल्यानं मी विचार करून बघतो, मग निम्म्या वेळा मला पटतं की हां म्हणजे ॲक्च्युली त्याचा किंवा तिचा प्रश्न बरोबर वाटतोय, असं काय म्हणते ती खरं तर, किंवा नाही ह्या कारणाकरता होत आहे, अशा वेळेला रिराईट करायला पाहिजे का किंवा डायलॉग रिराईट करायला पाहिजे का, हा मुद्दा जनरेट होतो. किंवा कधी कधी बसवत असताना मला असं वाटतं की हा सीन पुढे मागे, म्हणजे आता काटकोन दीर्घांच्या बाबतीत त्याचा जो क्लायमॅक्स आहे जे आबा बोलतात, हा ॲक्च्युली पहिल्या अंकाचा एंड होता. मग वाचन केल्यानंतर आणि काही केल्यानंतर मग मला असं लक्षात आलं की स्ट्रक्चरली इकडे प्रॉब्लेम होते. मग मी विवेकशी बोललो, त्याला मी म्हटलं की बेसिकली हा थॉट एवढा जास्त पॉवरफुल आहे की म्हाताऱ्या माणसांच्या किंवा आईवडिलांच्या मुलांकडनं फार काही अपेक्षा नसतात, पण तुम्हाला कल्पना नसेल तर म्हणजे मुलाचा स्पर्श पण त्यांना 10-10, 15-15 वर्ष होत नाही आणि इट इज नॉट दॅट व्हेरी बिग थिंग वगैरे. म्हटलं हा एवढा इमोशनल कंटेंट, एवढा पॉवरफुल कंटेंट आहे, हा पहिला अंक संपताना खूप पॉवरफुल वाटतो, पण दुसरा अंक सुरू झाल्यानंतर याच्यापेक्षा जास्त पॉवरफुल विचार तुझ्याकडे मांडण्यासाठी नाहीत या नाटकामध्ये. तर एकदा सगळ्यात पॉवरफुल विचार मांडून झाल्यानंतर आपण त्याच्यापेक्षा कमी पॉवरफुल विचार नंतर मांडू शकत नाही. मग तो म्हटलं की आपल्याला क्राफ्टमध्ये असा काहीतरी विचार करायला पाहिजे की हा क्लायमॅक्स येईल, कारण म्हटलं ह्याच्या पुढे फार काही बोलता येणार नाही आपल्याला, हे म्हणून झाल्यानंतर आपल्याला आणखीन काही बोलता येणार नाही. मग ते त्यावेळेच्या स्ट्रक्चर आणि फॉर्मॅटमध्ये बसत नव्हतं, कारण तो तसा बांधलेला नव्हता. ओरिजिनल पहिला अंक असा होता की तो पहिला अंक अख्खे आबा आणि त्यांची गोष्ट होती, आणि दुसरा अंक असा होता की डोरबेल वाजते आणि दारात एक इन्स्पेक्टर उभा राहतो आणि तो आबांसारखाच दिसतो, आणि दुसरा अंक हा पूर्ण इन्स्पेक्टरचा होता. असा त्याचा पहिला ड्राफ्ट होता. म्हणजे ऑब्व्हियसली इन्स्पेक्टरचा सगळा भाग आधी घेतला आणि नंतर आबांचा घेतला असं पॉसिबल नाही लॉजिकली, कारण आबांचा तो आत्महत्या खून तो जो प्रकार आहे तो आधी व्हायला लागेल, त्यामुळे व्हावं तर आधी आबांचं लागणार. आधी आबांचं झालं तर ते संपवताना ते शेवटी बोलणार, आणि ते शेवटी ते बोलले की मग नंतर पुढे आपण काय बोलणार, आणि मग इन्स्पेक्टरहून पुन्हा ते काय बोलायला लागले, कसंही करायला लागले. तरी मग आम्ही असं ठरवलं की असं लिनियर न जाता त्याचे अल्टरनेट तुकडे करावे, जो हा एकमेव मार्ग आम्हाला दिसला की जो ओरिजिनल नाटकाचा फॉर्मॅट नव्हता. सो म्हणजे मग एक आबांचा सीन, एक इन्स्पेक्टरचा सीन, एक आबांचा सीन, एक इन्स्पेक्टरचा सीन, अशा अल्टरनेट पद्धतीने मग इंटरव्हल पॉईंट एका वेगळ्या मुद्द्यावरती असं करत मग शेवटी अल्टरनेट करून शेवटचा सीन होता ज्याच्यामध्ये आबा जो शेवटचा मोनोलॉग घेतात, जो क्लायमॅक्स अशा पद्धतीने केला. सो मग चालू तालीम आम्हाला ॲक्च्युली म्हणजे 20 दिवस थांबवून आम्ही ते सुदैवाने स्पर्धेपर्यंतच नाटक असल्यामुळे आम्ही ओपनिंग पोस्टपोन केलं, सगळं केलं. कारण मग मी कन्व्हिन्स होतो, विवेकलाही सांगितल्यानंतर त्याला ते पटलं, पण मी त्याला म्हटलं की ते असं एवढं सोपं नव्हतं की ते तुकडे केल्याने एकमेकात मिसळले, त्याचं लिंक, त्याचे ब्रिजेस हे सगळंच रिराईट करायला लागले त्याच्याकरता. मग की आपण आता अल्टरनेट घेणारे असं म्हटल्यानंतर हे त्याला कुठे सापडलं असेल, ते त्याला कुठे सापडलं असं खूप अवघड नव्हतं, वेळ लागणार होता त्याला. म्हणजे असं पटकन बसून 2 दिवस तालीमीला सुट्टी घेतली आणि लिहून झालं असं ते होणार नव्हतं. सो आम्ही 15-20-25 दिवसांची गॅप घेतली, ते रिस्ट्रक्चर केलं. किंवा चंद्रशेखर फणसकर बरोबर प्रथम पुरुषी नावाची एकांकिका आम्ही बसवली होती की जी म्हणजे 4 ते 5 वेळा पूर्ण रिराईट करायला लागली. तर त्याची बेसिक ती खूप दीर्घांक, मला वाटतं खूप जुनी गोष्ट आहे ती. तर त्याच्यामध्ये विवेक आणि रसिका काम करणार होते. बेसिक त्याची लाईन अशी आहे की एक नॉर्मली 45चा पुरुष त्याच्या संसाराला कंटाळलेला आहे आणि त्याचं ओव्हरऑलच सेक्स लाईफ आणि सगळं इतकं मीडियाकर झालेलं आहे की त्याला वाटतं आयुष्यात काहीतरी थ्रिल पाहिजे. आणि त्याच्या ऑफिसमधला एक कोणतरी कलिग आहे, तो त्याला सांगतो असा भयंकर ॲडव्हेंचरस असतो, आणि कसं मी खूप भारी कॉल गर्लकडे जात असतो आणि त्याच्यातली एक कशी सॉलिड आहे आणि त्याच्याकडे जाऊन बघ असं त्याला सांगतो, पण ती खूप पैसे घेते. तर त्याचा पगार वगैरे लक्षात घेता तो 1 वर्ष सेव्हिंग करतो आणि फायनली त्या मित्राच्या करवी तिला बुक वगैरे करतो आणि एक हॉटेलची रूम घेऊन दोघं भेटतात. आणि त्या रूममध्ये ते 50-55 मिनिटाची बोलतात, अशी ती एकांकिका होती प्रथम पुरुषी नावाची. तर मला ऐकल्यानंतर कन्सेप्ट आवडली. फणसकरने त्याच्या नेहमीच्या म्हणजे त्याची तिरकस जी शैली आहे किंवा सटायरिकल फील जो त्याचा आहे त्या फीलमध्ये ती लिहिलेली होती. म्हणजे त्याचे संवाद पण खूप सगळे चांगले होते. काय
म्हणजे ती थोडी प्रेडिक्टेबल होती पण थोडी प्रेडिक्टेबल नव्हती. म्हणजे त्याला सगळं करायचं तर पण आहे, पण त्याचे मध्यमवर्गीय संस्कार आणि मग त्याला नाही मी काही फक्त हे करण्याकरता इथे आलेलो नाहीये ते पण तिला पटवून द्यायचं आहे. आणि मग एकंदरीतच मग तो काहीतरी गाणं लावतो, मग तुला संगीतातलं कळतं का, मग त्याला इथं म्हणजे समूह त्याला त्याच्या स्वतःच्या मनाला पटवून द्यायचंय की हे काहीतरी सेलिब्रेटेड आणि हे काहीतरी असं खूप इलिट आहे. म्हणजे तुला वाटतं तसं ते काही चीप नाही आणि तिला मुळामध्ये काहीच प्रॉब्लेम नसतो कारण तुझा प्रोफेशन असतो आणि ती म्हणतेस की बरं ठीक आहे. तर मग ती म्हणते की हा चला मग आता मग ते लाईट बंद करायला घेतलं तर म्हणते नाही तसं नको आपण ते गाणं ऐकू चालेल ना. ते म्हणते नाही तुम्ही म्हणाल तसं तुम्ही सांगाल तर गाणं ऐकू किंवा काय मग दारू प्याल का मग ठीक आहे दारू पिऊ वगैरे. मग काय म्हणजे नुसतंच थोड्या वेळ बोललं तर चालेल का. ते म्हणते चालेल. म्हणजे मग माझं काहीच म्हणणं नाही, तुमचा वेळ आहे, तुम्ही तो विकत घेतलेला आहे, तुम्ही करा काय करायचं ते. आणि त्याचं ते सगळं करताना काय होतं ते आणि बेसिकली त्या मुलीला खूप कमी डायलॉग होते पण ते म्हणजे जे कल्पनेमध्ये जे आम्हाला खूप आकर्षक वाटलं होतं जे बसवायला घेतल्यानंतर आमच्या लक्षात आलं खूप मोनोटोनस होत आहे. म्हणजे की असं खूप सेम पॅटर्न होतंय. म्हणजे एक पहिल्या 5-7 मिनिटामध्ये आपल्याला कळलं की हा असं खूप उत्साहाने वर्षभर पैसे साठवून आलाय पण त्याच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या मध्यमवर्गीय संस्कारामध्ये त्याला काही ते पटकन करवत नाहीये. आणि हे एकदा कळलं की मग त्या अनुषंगाचे त्याचे सगळे जे डायलॉग होते ते त्याच पॅटर्नमध्ये जाणार होते. मग त्याच्यात नवीन काही मिळत नव्हतं आणि काही विनोद होते जे वर्क व्हायचे पण मजा येत नव्हती. मग आम्ही म्हटलं की मुळातच आणि ते विवेक करत असल्यामुळे तो ते लाईट वेननी करत होतं जी त्याची नॅचरल शैली अभिनय करण्याची. मग 7-8 दिवस तालमी केल्यानंतर साधारणपणे ती बसत आल्यानंतर लोकांना दाखवलं तर लोक म्हणजे सगळ्यांचं जे मला मनातनं भीती वाटत होती असंच रिएक्शन होतं की सुरू झाल्यानंतर पहिली 8-10 मिनिटं खूप इंटरेस्टिंग वाटतंय, विषय वेगळा पण नंतर जरा कंटाळा येतो. मग जे मला खरं तर मलाही मनातनं वाटत होतं पण आपल्यालाच उगाचित वाटतंय कदाचित चांगलं होत असेल अशा भाबड्या आशेपायी मी लोकांना बोलवून विचारलं. पण फायनली त्यांनी डायग्नोसिस कन्फर्म केल्यानंतर मग आम्ही परत बसलो की काय होतंय कसं करता येईल. मग विवेक म्हणाला की आपण ॲटिट्यूड बदलून बघूया का त्याचं. ते असं मी खूप विनोदी पद्धतीने करतोय तसं न करता मी खूप सिरियस करूया का. मग मी विचार करून म्हटलं की चालेल म्हटलं पण पॅथेटिक लाईनवरती ते करून बघूया की त्याला सगळं ते करायचं आहे पण करता येत नाही आहे यातला पॅथॉस हायलाईट करून आपल्याला ह्या रोलचा अप्रोच घेता येईल का. तशा पद्धतीने मी करून बघितलं थोडा वेळ. ते करून बघितल्यानंतर काही आहे ना मग आम्हाला फायनली वाटलं की 2-3 प्रकारांनी करून बघितल्यानंतर मग आम्ही फणसळकरला बोलवलं. त्याला म्हटलं की काय वाटतंय काहीतरी वर्क होत नाही मजा येत नाही असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय करताना. तर चालेल मग मला छान वाटतंय मला काहीच प्रॉब्लेम वाटत नाही आहे. म्हटलं की अरे नाही पण प्रॉब्लेम वाटतोय सगळ्यांना बघून. म्हणजे जरी तोंडलं म्हणजे तो रायटर म्हणून तोंडलं की आय एम हॅपी काही छान चाललंय की सगळं काय. पण मग मी त्याला म्हटलं की जर आपण थोडं काहीतरी वेगळं लिहून बघूया का. सुरुवातीचा हा भाग थोडा कमी करून नंतर ते खूप फिलॉसॉफिकल बोलतोय ते सगळं जो सलग पोर्शन येतो तो थोडा कट केला. आणि मग त्याच्यामध्ये म्हटलं की 1-2 पेक पहिल्यानंतर ती जी मुलगी काहीच बोलत नाही असं दाखवलंय त्याच्याऐवजी ती दारू पिऊन थोडंसं ती पण एक थोडंसं बोलली आणि काहीतरी तिच्या पद्धतीचं काहीतरी केलं वगैरे. त्याला मग ते काही फार पटत नव्हतं. तो म्हटलं मी लिहून बघूया तसं करून बघूया. मग त्यांनी थांबून आम्ही 7-8 दिवस रिरायटिंग केलं. त्यांनी ते वेगळं लिहून आणलं. ते आम्ही तशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला. तशा पद्धतीने केल्यामुळे थोडं मनोरंजक झालं म्हणजे ड्राय जे होतं त्याच्यामुळे. पण ओके सो म्हणजे बेसिकली ते प्रेडिक्टेबल होत होतं. म्हणजे त्याचा मेन प्रॉब्लेम खूप प्रयत्न केल्यानंतर आमच्या जे लक्षात आलं की एकदा तुम्ही सेटअप डिफाईन केलं आणि कॅरेक्टर डिफाईन केले आणि त्यांची मानसिकता काय हे 10 किंवा 15 मिनिटामध्ये लक्षात आलं की 50व्या मिनिटापर्यंत काय होणार आहे हे जे प्रिडिक्ट व्हायचं तसंच ते व्हायचं की ते बोलतच बसतास 50 मिनिटं. तर मग मी म्हटलं की समजा नाही मग ते काही करणारच नाही आणि ते नुसतंच बोलणार आहे आणि पडदा पडणार आहे हे प्रेडिक्शन आपण कट केलं आणि 15 मिनिटांनी चलावं की असं म्हणून त्यांनी लाईट लावली आणि ते आत बेडरूममध्ये गेले आणि मग ब्लॅकआउट ओपन केला आणि ते 4-5 तासांनी बाहेर आलं आणि बोलणं कंटिन्यू केलं. असं आपण काही केलं तर मग फणसळकर म्हटलं तसं करून बघ त्याने काय फरक पडणार आहे. आत्ता जे बोलतात ते बोलणं थांबव आणि मग हे दाखव मध्ये आणि मग ते करून बघ. तसं करून पाहिलं त्याने काही फार उपयोग झाला नाही. म्हणजे हा एक प्रिडिक्ट जे होतं ते नुसतंच बोलणार आहे ते एक अनप्रिडिक्टेबल झालं. पण ओके ठीक आहे असं म्हटल्यानंतर ते पुन्हा पुढे बोलायला सुरुवात झाल्यानंतर त्यांचा बोलण्याचा पॅटर्न पुन्हा प्रेडिक्ट झाला. सो हे जे असं कधी होत होतं की पहिल्या वाचनात हे अत्यंत जबरदस्त आहे खतरनाक आणि वर्क होणार आहे असं सगळ्या नटांना मला आणि लेखकांना वाटलं होतं. जे ॲक्च्युली तालमीमध्ये गेल्यानंतर असं लक्षात आलं की खूप कंटाळवाणं होतं आणि हे ॲक्च्युली वर्कच होत नाही आहे. पण म्हणून ते सोडून द्यावं असं पण वाटत नव्हतं. त्याच्यात गंमत होती. म्हणजे त्याच्यातले बरेच डायलॉग चांगले होते. मग फक्त चांगल्या डायलॉग किंवा राईट डायलॉगसाठी करणार आहे का.
सो थोडंसं लेखनामध्ये, थोडंसं ॲटिट्यूडमध्ये, थोडंसं रिस्ट्रक्चर करत असे एक 7-8 प्रकार वेगवेगळे करत बेसिकली बोलण्याचा पॅटर्न प्रिडिक्ट होते. तर त्या पॅटर्नमध्ये हा जे म्हणणार आहे याच्यात वेगळे विचार आले, ती जे म्हणणार आहे त्याच्यात वेगळे विचार आले, तर ते बेसिकली थॉट प्रोसेस वेगळी व्हायला पाहिजे असं आमच्या लक्षात आल्यानंतर ती आम्ही लिहून काढली त्याच्यामध्ये, की ती त्याची मध्यमवर्गीय मानसिकता असं न करता बेसिकली तो बिचारा वाटतो अँगल सोडून देऊन त्याला सगळ्याचा कशाचा तरी राग आलेला आहे किंवा तो ॲक्च्युली अँग्री आहे अशा काहीतरी अँगलमध्ये, आणि त्याच्यावरचं त्याचं एक एक्सप्रेशन म्हणून तो आता एका कॉलगरला घेऊन हॉटेलमध्ये आलेला आहे. कारण त्याला असं वाटतं की म्हणजे सगळं मला मोडून टाकायचं आणि मला काहीतरी करायचं आहे आणि म्हणजे मला ह्या सगळ्यातनं बाहेर पडायचं आहे. आय वॉन्ट टू ब्रेक दॅट. ह्या लाईनवरती आपण काहीतरी करून बघू असं आम्ही विचार केला, की जी बेसिकली वेगळी लाईन होती. मग त्या अनुषंगाने बदल केला आणि बसवताना ते ॲटिट्यूड चेंज केल्यानंतर ओव्हरऑल सगळ्यांना ती इंटरेस्टिंग वाटायला लागली. त्याचा प्रयोगही वर्क झाला आणि रादर खूप जणांना त्याची कामं आवडली. नंतर काही जणांनी ती केली, तेही प्रयोग चांगला. मला वाटतं सोनिया अतुल परसुरेने मुंबईत नंतर ती केली, त्यांचा पण त्यांनी थोड्या वेगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने केली, पण त्यांचा पण प्रयोग वर्कआउट झाला. तर म्हणजे ही जी प्रोसेस होती लेखकाबरोबरची, तर ते दरवेळेला असं नसतं की दिग्दर्शक म्हणून मला कळलेलं असतं आणि मी त्याच्याकडनं बदल करून घेतो. ती प्रोसेस बऱ्याच वेळेला सगळ्यांची म्युच्युअल प्रोसेस असते.